जय जय रघुवीर समर्थ. मी कविता आपण सर्वांचं स्वागत करते. आपण सर्वांना शिवाजी महाराज हे माहिती आहे, पण शिवाजी महाराजांच्या गुरूंबद्दल आज आपण बोलणार आहोत. साधारण 500 ते 600 वर्षापूर्वीचा इतिहास आपण आज परत एकदा नव्याने पाहणार आहोत. शिवाजी महाराजांचे गुरु समर्थ रामदास यांच्याविषयीची माहिती फार कमी लोकांना आहे. हे एक महाराष्ट्राचे मुख्य संत, समाज उपदेशक आणि जनजागृती करणारे. त्यांचा पूर्ण काळ, त्यांची कारकीर्द जेव्हा होती तो साधारण 1500 ते 1600 काळ, जो भारतात अनेक प्रकारच्या परकीय आक्रमणांचा काळ होता. या काळातही हिंदुत्व हे पुढे नेणं, त्यासाठी जनजागृती करणं, आपला संदेश लोकांपर्यंत पोचवणं, यासाठी त्यांनी भारतभर भ्रमण केलं. देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊन तिथली माहिती गोळा करून, संस्कृती समजून, त्यांनी शिवाजी महाराजांना त्यांच्या राजकारणातही उत्तम मार्गदर्शन केलं. अनेक ठिकाणी मारुतीची उपासना लोकांना शिकवत त्याची मंदिरं, मठ इत्यादी त्यांनी स्थापन केले. त्यांचं कार्य महाराष्ट्रात एखाद्या जमिनीमध्ये शेती करण्याच्या आधी जशी जमीन नांगरावी तसं आहे, कारण त्यांच्या या कार्यानंतरच शिवाजी महाराजांनी स्वराज्याची मोहीम हाती घेऊन ती पत्ते केली. नक्की कोण होते समर्थ रामदास, त्यांचं मूळ नाव काय, मूळ गाव काय, याबद्दलची थोडीशी माहिती मी आपल्याला देऊ इच्छितो. समर्थ रामदास यांचं घराणं ठोसर, कृष्णाजी पंत हे त्यातल्या त्यात माहीत असलेलं ठोसर घराण्यातलं एक व्यक्तिमत्व. त्यानंतर सूर्याजी पंत हे 22वे आणि हे समर्थांचे वडील. यांचा जन्म जांब गावामध्ये 1490 साली झाला होता. हे सूर्योपासक होते. सूर्योपासक म्हणजे सूर्याला आपलं कुलदैवत मानून त्याची सकाळ संध्याकाळ संध्या करणं. त्यानंतर 1000 ते 1200 सूर्यनमस्कार घालणं. सूर्यनमस्कार ही एक व्यायामाची साचेबद्ध पद्धती आहे, ज्याच्यामध्ये शरीर सौष्ठवावर फार लक्ष दिलं जातं. आणि सूर्यनमस्कार नियमितपणे करणाऱ्या व्यक्ती ह्या निरोगी आणि दीर्घायू असतात. सूर्याजी पंतांचा या उपासनेवर अतिशय भर होता. तसंच त्यांनी 12 वर्ष गायत्री मंत्राचा जपही निष्ठेने केला. राम उपासनाही त्यांच्या घराण्यात वंश परंपरेने चालत आली होती. प्रतिवर्षी रामनवमीचा उत्सव ते मोठ्या उत्साहात साजरा करत. या सगळ्यामध्ये त्यांना साथ मिळाली ती रेणुकाबाई उर्फ राणूबाई यांची. त्यांच्या पत्नी राणूबाई या सुद्धा त्यांच्यासारख्याच सुशील, धर्माचरण तत्पर आणि धर्मदक्ष होते. दोघही परोपकारी आणि सदाचारी होते. दोघांनीही एकनिष्ठपणे पुत्र प्राप्तीसाठी सूर्याची उपासना केली. जवळजवळ 12 वर्षानंतर सूर्याजी पंतांना एक दिवस दृष्टांत मिळाला. प्रभू रामचंद्रांनी दृष्टांतामध्ये त्यांना आदेश दिला होता की तुला 2 मुलं होतील, त्यातील एक माझा अंश असेल आणि दुसरा हा मारुती रायाचा अंश असेल. महाराष्ट्रातील अनेक साधू संतांना असे दृष्टांत झाल्याचे आपल्या इथे दाखले आहे. तुकाराम महाराजांच्या अभंगातही अशी अनेक दृष्टांताची उदाहरणं आपल्याला बघायला मिळतात, त्यामुळे हा दृष्टांत अविश्वसनीय म्हणता येणार नाही. सूर्याजी पंत खडबडून जागे झाले ज्यावेळेला त्यांना प्रभू रामचंद्रांनी प्रत्यक्ष दर्शन दिलं. ही हकीकत राणूबाई सांगितल्यानंतर त्यांनाही अतीव आनंद झाला.
जसा दृष्टांत झाला होता त्यानुसारच 1527 साली मार्गशीर्ष शुद्ध त्रयोदशीस राणूबाई यांना प्रथम पुत्र लाभ झाला, यांचंच नाव गंगाधर. हे रामदासांचे मोठे बंधू म्हणून त्यांना श्रेष्ठ म्हणा. हे श्रेष्ठच पुढे रामी रामदास या नावाने ओळखले जाऊ लागले. श्रेष्ठ जन्मानंतर साधारण 1.5 वर्षांनी राणूबाईंना पुन्हा डोहाळे लागले. गिरीधर स्वामी हे समर्थ चरित्रकारांपैकी एक आहेत ज्यांनी या डोहाळ्याचे खूप सुंदर वर्णन केलं. हे डोहाळे नेहमीच्या स्त्रियांच्या डोहाळ्यापेक्षा फार वेगळे होते. असं म्हणतात, जे मुलाची आवड असते तीच आईला डोहाळ स्वरूपात लागते. त्यावेळेला त्यांना ज्या काही इच्छा होत होत्या त्या श्री समर्थ प्रताप या ग्रंथात वर्णन केलेल्या गेल्या आहेत. गिरीकंदरे मज आवडती, घरे मंदिरे मज नावडती, हनुमान रूपे मी नखा नराकृती, नर नारायण निर्धारे. मज पुनीत करणे हे कृष्ण तीरा, अखंड व्यापक मी चराचरा, मज नावडे संसार पसारा, आश्रम सर्वही श्रम रूपरे. अशी इच्छा राणूबाई बोलून दाखवू लागली. मात्र सूर्याजी पंतांना त्याचा आश्चर्य वाटला नाही, कारण प्रभू रामचंद्रांनी त्यांना दिलेल्या दृष्टांताप्रमाणे सर्व घडत होते. सालावालाप्रमाणे सूर्याजी पंतांच्या घरी रामनवमीचा उत्सव चालू असताना राणूबाईंनी 1530 साली चैत्र शुद्ध नवमी या दिवशी समर्थांना जन्म दिला. आता योगायोग असा की भगवान श्रीकृष्णाच्या जन्ममुहूर्तावर म्हणजे श्रावण वद्य अष्टमीला ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म आणि प्रभू रामचंद्रांच्या जन्ममुहूर्तावर समर्थ रामदासांचा जन्म, हे दोघेही महात्मे जगद्वंदे आहेत हे आपण जाणतो. मराठी या भाषेला जर कोणी नावरूप दिलं असेल तर या दोन संतश्रेष्ठांनीच. यानंतर त्यांचं बालपण व पुढील त्यांची कारकीर्द, त्यांची जडणघडण आपण नक्कीच पाहूया. तुम्हाला जर हे आवडत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.